मातोश्रीला आले होते। आज ते जे काय म्हणतात की उद्धव ठाकरे म्हणजे घराणेशाही, एक व्यक्ती एक पक्ष एक घराणा पक्ष चालू शकत नाही। मातोश्री शिवसेना प्रमुखांच्या फोटोसमोर लोटांगण घालायला आला ते का होतात? का मातोश्रीला लोटांगण घातलं होतं तुम्ही? माहिती नव्हतं तेव्हा की शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेला पक्ष आज त्यांचा पुत्र या जनतेच्या आशीर्वादाने त्या पक्षाचा प्रमुख आहे। तुम्हाला कदाचित नसेल तो तुमचा प्रश्न आहे, पण तुम्ही माझ्याकडे आला होता, त्याच्यानंतर तुम्ही घात केला। जो शब्द तुम्ही दिला होता 2.5 वर्षाचा, मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांची महाची शपथ घेतली, गेल्या आठवड्यात तुळजाभवानीच्या समोर तुळजाभवानीची शपथ घेतली, तुम्ही आमच्या पाठीत वार केला। आमचं हिंदुत्व घात करणारं हिंदुत्व नाहीये, पण जर कोणी आमच्या पाठीत वार केला तर त्याचा कोथळा